संपूर्ण महाराष्ट्रात आज घंटानाद आंदोलन करण्यात आले. याच अनुषंगाने भारतीय जनता पार्टी जळगाव जिल्हा महानगरतर्फे मंदिर उघडण्यासाठी दार उघड उद्धवा दार उघड अशा घोषणा देत सकाळी 11 वाजता गुलाणी मार्केट जवळील हनुमान मंदिर येथे जिल्हा अध्यक्ष आमदार सुरेश भोळे, महानगर जिल्हाध्यक्ष दीपक सूर्यवंशी, महापौर भारती सोनवणे, आमदार गुरुमुख जगवाणी यांच्या प्रमुख उपस्थितीत भव्य घंटानाद आंदोलन करण्यात आले. मागणी शासनाकडे केलेली आणि घंटानाद हा त्यांनी केलेला आहे त्याच्यात आम्ही सामील झालेलो आहे. आमची मागणी आहे की बाबा शासनाने मंदिर उघडावे. एकीकडे म्हणजे सर्वच व्यवसाय असतील एवढंच नाही तर हॉटेल दारूचे दुकानं उघडली आणि मला वाटतं मंदिरं उघडली नाही तर आपण सोशल डिस्टन्स घेऊन मागलं वाटतं शासनाने मंदिर उघडावी. या माध्यमातून आज आम्ही या आंदोलनात सामील झालेलो आहे. जनतेच्या भावनांचा आदर करत लवकरात लवकर बंद असलेली मंदिरे उघडण्यात यावीत असा निर्वाणीचा संदेश उद्धव ठाकरे सरकारला केला. या प्रसंगी उपमहापौर डॉक्टर अश्विन सोनवणे, जिल्हा पदाधीश महेश जोशी, नितीन इंगळे, सभापती अॅडव्होकेट सुचिता हाडा, गटनेते भगत बालाणी, सभागृह नेते ललित कोल्हे, नगरसेवक कैलास अप्पा सोनवणे, जिल्हा पदाधिकारी सुनील माळी, प्रदीप रोटे, राजू मराठे, युवा मोर्चा अध्यक्ष आनंद सपकाळे आणि इतर असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. जळगावहून धर्मेंद्र राजपूत सोबत आनंद शर्मा, इंडिया अपटक न्यूज मराठी. शुभमङ्गलम् नक्षत्रमङ्गलम् अलङ्कारमङ्गलम् रतनलाल सिंह बाफना ज्वेलर्स भारतवर्ष का स्वर्ण तीर्थ.